कृषी समृद्धीची गुरुकिल्ली। पेरूला सफरचंदा इतकंच महत्व प्राप्त होऊ लागलं आहे। पेरूमध्ये क जीवनसत्वाबरोबरच आरोग्यदायी घटक असतात। गोड, रुचकर आणि स्वस्त असल्यामुळं बाजारातही पेरूला नेहमीच चांगली मागणी असते। तसंच पेरूचं पीक कोणत्याही प्रकारच्या जमिनीत घेता येतं आणि त्याला पाण्याची आवश्यकताही त्या मनानं कमी लागते। हवामानाच्या दृष्टीनंही ते खूपच लवचिक असल्यामुळं वेगवेगळ्या भागात हे पीक घेतलं जाऊ शकतं। त्यामुळं लहान आणि मध्यम आकाराची जमीन असणाऱ्या छोट्या शेतकऱ्यांना पेरूचं पीक वरदान ठरू शकतं। सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकरी संपत घायतीडक यांनी यशस्वी पेरू लागवड केली आहे। माझ्याकडे तैवान पिंक या व्हरायटीची 2 एकर पेरूची बाग आहे। याचं रोप मी विशाखापट्टणम आंध्रमधनं मागवलं होतं। ते रोप आणण्यासाठी मी स्वतः तिथं गेलो, त्यांच्याकडनं काही माहिती घेतली मी आणि त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलं की याचे फळधारणा भरपूर आहे, सेटिंग चांगल्या प्रमाणात होती याची आणि गळकुचीचं प्रमाण वगैरे याला काही नाही आणि याची लागण मी 10 फूट बाय 10 फुटावरती केलेली आहे। या रोपाची संख्या आहे 675। रोपाची लागण झाल्यापासून 7 महिन्यामध्ये मी याची फळाची छाटणी घेतली। याच्यासाठी मी ड्रिपचा वापर केलेला आहे। ड्रिपचा वापर केल्यामुळं आणि दोन्ही रोपामधलं अंतर 10 फूट ठेवल्यामुळं मला याच्यामध्ये फळधारणा भरपूर झाली आहे। आणि तैवान पिंक या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे की याच्यामध्ये सेटिंगला गळ होत नाही आणि फळधारणा भरपूर होते। पेरू लागवडीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी मध्यम ते हलक्या प्रतीची जमीन चांगली असते। लागवडीसाठी योग्य अंतरावर खड्डे घ्यावेत जेणेकरून प्रत्येक झाडाला योग्य पोषण मिळू शकेल। चांगली माती, शेणखत आणि सुपर फॉस्फेट यांच्या मिश्रणानं खड्डे भरावेत। कलमांना पुरेसं पाणी द्यावं आणि लागण केल्यानंतर ते चांगल्या प्रकारे त्याचा सांभाळ केला, त्याच्यासाठी खत, शेणखत, मळी आणि राख हे मिक्स करून त्याला एक बेसळ डोस दिला सगळा। रासायनिक खतही थोड्या प्रमाणात त्याला वापरलं आणि रोपाची वाढ चांगल्या प्रकारे झाली आहे असं लक्षात आल्यानंतर मी त्याची 7व्या महिन्यामध्ये मालाची छाटणी घेतली। छाटणी घेतल्यानंतर मला मालही चांगल्या प्रकारे पडला त्याला आणि तिथून पुढं 5 महिन्यानंतर हार्वेस्टिंगसाठी माल चालू झाला माझा। आज 6 महिने झाले माझं कंटिन्यू हार्वेस्टिंग चालू आहे त्याचं। 8 दिवसाला 1.5 ते 2 टन माझा माल निघतो त्याच्यामधून आणि याचं मार्केटिंग मी पूर्ण सोलापूर येथे केलं आहे। झाडाची वाढ चांगली होण्यासाठी आज सेपमध्ये 19:19 हे खत ड्रिपमधून वापरलं। छाटणी झाल्यानंतर त्याचा फुटवा व फुलकळी जास्त प्रमाणात निघण्यासाठी 12:61, 13:43, 13:045 याचाही वापर केला आणि बेसळडोसमध्ये DAPचाही वापर जास्त केला। त्याच्यामुळे झाडामधली रोग प्रतिकारशक्ती वाढते आणि झाडाची फळधारणाही चांगली होते आणि झाडाची वाढही चांगल्या प्रमाणात होते। हे DAP खत वापरल्यामुळं झाडाची फळधारणा चांगली होते, झाडाची वाढ चांगली होते आणि त्यामुळे अशी साईज वगैरे चांगली भेटते पेरूची आपल्याला। पेरूचा दर्जा चांगला राखण्यासाठी तसंच बाहेरील कोणत्याही प्रकारचा त्याला स्पर्श होणार नाही यासाठी पेरू वाढीस लागल्यानंतर त्यावर कव्हर लावलं जातं। अशा फळांना बाजारात दरही जास्त मिळतो। या मालाची क्वालिटी जर शेतकऱ्यांना चांगली पाहिजे असेल आणि मार्केटमध्ये जर दर चांगला भेटावा असं वाटत असेल तर याला आपली ज्यावेळेस मालाची छाटणी होते आणि आपला माल सेटिंग होतो म्हणजे लिंबाच्या साईजचा ज्यावेळेला माल होतो त्यावेळेला जर हे फोम लावले आणि त्याच्यावरून जर हे कॅरीबॅग लावली तर याला फळमाशीचा कुठलाही त्रास होत नाही आणि याला कॅरीबॅगवरून लावल्यामुळं आर्द्रता येते आणि त्या मालाला शायनिंग चांगली येते, हा नरम राहतो एकदम। याचा फायदा म्हणजे स्प्रे मारायची कुठलीही गरज पडत नाही। आपण जे डायरेक्ट स्प्रे देतो त्याच्यावरती कुठलं येत नाही, त्यामुळे हे खाण्यासाठी याचा अजिबात शरीरावरती कुठला इफेक्ट होत नाही। या मालाची गोडीही चांगली आहे, याच्यामध्ये बियाची संख्या कमी आहे त्याच्यामुळे खायला पण हा एकदम टेस्टी आहे। या मालाची टिकवण क्षमता चांगली आहे त्यामुळे मार्केटमध्ये या मालाला खूप मागणी आहे। पेरूची लागवड करण्यासाठी खर्च तुलनेनं कमी लागतो।
त्यामुळे कमी खर्चात अधिक नफा देणारं हे पीक आहे. स्थानिक बाजारात मागणी असल्यानं त्याची विक्री व्यवस्था करण्यासाठी विशेष यंत्रणेची गरज भासत नाही. या मालाचं पूर्ण मार्केटिंग मी सोलापूर येथे केलं. तिथं मला 50 रुपयापासून आत्ता खाली 20 ते 22 रुपयापर्यंत मला मार्केट चालू आहे. माझी शेतकऱ्यांना अशी विनंती राहील की हे पीक जर करायचं असेल तर एकदम परवडेबल आहे, कमी खर्चात आहे आणि याला द्राक्ष बागेत एवढा किंवा बाकी फळबाग एवढा काही कुठलाही खर्च नाही. याला 8 दिवसातून एक बुरशीनाशक कीटकनाशक असं जरी स्प्रे घेत गेलं तरी ह्या मालाची क्वालिटी चांगली येते. याचं एकरी उत्पन्न 6 महिन्यामध्ये 10 टनापासून 20 टनापर्यंत सहज काढता येतं आपल्याला. गरीब श्रीमंत आणि आबाल वृद्धांमध्ये पेरू सर्वांनाच आवडतो, त्यामुळे शेतकऱ्यांना पेरूची लागवड कधीही उपयुक्त ठरू शकते. योग्य मार्गदर्शन आणि व्यवस्थापन याद्वारे पेरूच्या यशस्वी शेतीमध्ये शेतकऱ्यांना अनोखा प्रयोग करून इतरांसाठी आदर्श निर्माण करण्याची संधी आहे.